कोविड आणि त्यानंतरचा लॉकडाऊन या संकटांमुळं सगळ्यात जास्त प्रभाव ज्या इंडस्ट्रीजवरती पडला आहे, सगळ्यात जास्त अफेक्टेड ज्या इंडस्ट्रीज आहेत त्यापैकी एक इंडस्ट्री म्हणजे हॉटेल, रेस्टॉरंट किंवा हॉस्पिटॅलिटी बिझनेस. मित्रांनो, मध्यंतरी साधारणतः 18 महिने आपले रेस्टॉरंट्स, आपले हॉटेल्स या 100% लॉकडाऊन होत्या, शटडाऊन होत्या, बंद होत्या. होम डिलिव्हरीचा किंवा पार्सलचा थोडाफार पर्याय सुरू होता, मात्र सगळ्याच रेस्टॉरंट्सकडं काही ती फॅसिलिटी अवेलेबल नव्हती. झोमॅटो किंवा स्विगीसारख्या कंपन्यांनी सुरुवातीच्या काळामध्ये आपल्याला फ्री सर्व्हिस किंवा फ्री होम डिलिव्हरी ऑफर केली. त्यानंतर हळूहळू या कंपन्यांनी आपली नखं बाहेर काढायला सुरुवात केली. आज जो माझ्याकडे अपडेट आहे त्याप्रमाणे साधारणतः 23% प्लस GST म्हणजे 30%च्या घरामध्ये आपल्याकडनं तुमच्या कमाईचा पैसा या कंपन्यांना तुम्हाला द्यावा लागतो. सो मित्रांनो, बऱ्याच रेस्टॉरंट, हॉटेल ओनर्सकडनं एक मला कमेंट्समध्ये किंवा चॅटमध्ये रिक्वेस्ट येत होत्या की या इंडस्ट्रीच्या डिजिटल मार्केटिंगबद्दल एक व्हिडिओ बनवावा. त्यामुळं हा व्हिडिओ मी आज शूट करतोय. सगळ्यात अगोदर लक्षात घ्या मित्रांनो, सोशल मीडिया आणि जे डिजिटल प्लॅटफॉर्म्स आहेत यांनी व्यवसायाचं संपूर्ण स्वरूप आता बदलून टाकलेलं आहे. मग त्यातनं तुमची रेस्टॉरंट किंवा हॉटेल लाईन देखील वेगळी नाही आहे, त्यासाठी वेगळा नियम नाही आहे. सो आजची जी कस्टमरची पद्धत आहे रिसर्चची, पूर्वी काय व्हायचं, लोक रिसर्च करायचे कुठल्या हॉटेलला जेवण चांगलं भेटतं, कुठला हॉटेलवाला चांगली सर्व्हिस देतो, कुठं क्लिनिनेस असती, कुठं हायजीन असतं, या सगळ्या गोष्टींचा रिसर्च लोकली केला जायचा. आताही तो लोकल रिसर्च होतो, मात्र मित्रांनो तो रिसर्च होतो गुगलच्या माध्यमातून. सो रेस्टॉरंट बिझनेसमध्ये डिजिटल मार्केटिंग किंवा तुम्हाला ऑनलाईन माध्यमातून तुमची मार्केटिंगची सुरुवात तुम्हाला करायची असेल तर सगळ्यात पहिलं काम तुम्ही करायला पाहिजे ते म्हणजे तुमची लोकल बिझनेस लिस्टिंग, ज्याला GMB, गुगल माय बिझनेस लिस्टिंग म्हणतात. या लिस्टिंगला तुम्हाला लिस्ट करून तुम्ही गुगलच्या पहिल्या पेजवरती सापडाल. तुम्हाला पहिल्या पेजवरती जर कोणी टाकलं की रेस्टॉरंट्स नियर मी, तर त्या सर्चच्या रेडियसमध्ये तुमचं रेस्टॉरंट दिसायला पाहिजे, याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. सेकंड, याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा कंपोनंट जो आहे तो म्हणजे तुमचं रेस्टॉरंट, तुमचं हॉटेल, तुमचं लॉजिंग असेल, तुमचं मोठा एखादा रिसॉर्ट असेल किंवा तुम्ही टुरिझममधल्या कुठल्याही सेगमेंटमध्ये काम करताय, तर तुमच्या त्या बिझनेसचं फेसबुकचं बिझनेस पेज आणि इंस्टाग्रामचं बिझनेस पेज या दोन गोष्टी अत्यंत आवश्यक आहेत. या 100% याच्यावर तुमचं रजिस्ट्रेशन असायला पाहिजे. थोडक्यात त्याचे पेजेस तुम्ही क्रिएट करायला पाहिजे. तिसरा महत्त्वाचा कंपोनंट म्हणजे यूट्यूबचं एक चॅनल. मित्रांनो, 2021चा जो हे जग आहे हे डिजिटल जग आहे आणि याला व्हिडिओचं युग म्हणताय. असं म्हटलं जातं की साधारणतः 15 लाख शब्दात तुम्हाला जे लिहून एक्सप्रेस करता येणार नाही ते सगळं तुम्ही 1 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये एक्सप्रेस करू शकतात. सो तुमच्या रेस्टॉरंटच्या फर्दर मार्केटिंगसाठी, त्याच्या व्हर्च्युअल टूर्ससाठी आपल्याला एक यूट्यूब चॅनल बनवून घ्यायचं आहे. यानंतर पुढची स्टेप तुम्हाला घ्यायची, ती स्टेप म्हणजे तुमची फॅन फॉलोईंग वाढवणं. थोडक्यात तुमचं पेज इंस्टाचा असू द्या, फेसबुकचा असू द्या किंवा यूट्यूबचे चॅनल असू द्या, याचे सबस्क्रायबर, याचे फॉलोअर्स, याच्या लाईक्स तुम्हाला वाढवून घ्यायचे आहे. यानंतरची नेक्स्ट स्टेप तुम्हाला एक करायची की जर तुमचं रेस्टॉरंट, हॉटेल हे शहरी भागामध्ये असेल किंवा ढाबा असेल किंवा आणखी ग्रामीणमध्ये तुमचं असेल, तर या ठिकाणी तुम्हाला एक पॉईंट ऑफ अट्रॅक्शन काहीतरी तुम्हाला क्रिएट करायचं आहे. जसं की फॉर एक्झाम्पल सेल्फी पॉईंट्स बरेच रेस्टॉरंट ओनर्स क्रिएट करतात. त्या ठिकाणी त्यांचे कस्टमर जाऊन सेल्फी काढतात आणि त्या सेल्फी त्यांच्या सोशल मीडियावरती ते पोस्ट करतात. सो या ठिकाणी आपल्या क्लायंट्सला आपल्याला रिक्वेस्ट करायची आहे रेस्टॉरंटच्या पेजला टॅग करायला किंवा रेस्टॉरंटचं जे लोकेशन आहे त्या लोकेशनला चेक इन करायला. या प्रकारे तुमचा लोकल जो ॲपिअरन्स आहे तो आपण वाढवू शकतो. नेक्स्ट आपल्याला एक या ठिकाणी एक पायरी वाढवायची आपल्या बिझनेसमध्ये, ती म्हणजे कुठलाही कस्टमर तुमच्या हॉटेलमध्ये आला तर ॲज अ प्रोफेशनल बिझनेसमॅन नक्कीच तुम्ही त्याच्याकडनं रिव्ह्यू घेत असाल तोंडी की कसं वाटलं, फूड क्वालिटी कशी होती, सर्व्हिस कशी होती, हे कसं होतं, ते कसं होतं. तर हाच रिव्ह्यू तुम्हाला याच्यानंतर ऑनलाईन घ्यायचा आहे. तुम्हाला फेसबुकच्या पेजवर रिव्ह्यू घ्यायचा आहे आणि गुगलवर तर घ्यायचाच घ्यायचा आहे. कारण मित्रांनो, गुगल माय बिझनेसच्या लिस्टिंगनीच तुमचे जुने ग्राहक त्यांचं सोडा, ते तुमच्या टेस्टमुळे येतील, तुमच्या सर्व्हिसमुळे येतील, मात्र गुगल माय बिझनेसमुळंच तुम्हाला दररोज नवीन कस्टमर कनेक्ट होणार आहे. फॉर एक्झाम्पल, मी औरंगाबादमधनं जर नगरमध्ये आलो तर नगरमध्ये मला फारशी नगरच्या तेवढ्या टेस्टची माहिती नसेल किंवा तुलनेने आणखी दूर गेलो, मी मराठवाड्याच्या बाहेर गेलो, विदर्भात गेलो किंवा महाराष्ट्राच्या बाहेर गेलो, तर त्या रेस्टॉरंटला किंवा कुठल्या रेस्टॉरंटला त्या शहरातल्या मला जायचं आहे त्याचा निर्णय मी गुगलच्या सर्चवरनं घेणार आहे. सो तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे की तुमचे गुगलवरती रिव्ह्यूज वाढले पाहिजे आणि तुम्ही गुगलच्या फर्स्ट पेजवरती आले पाहिजे. यानंतर तुम्हाला पुढचं एक काम करायचं ते म्हणजे साधारणतः 1000-2000 रुपीज बजेट खर्च करून तुम्हाला तुमचा जो कॅचमेंट एरिया आहे, तुमचं रेस्टॉरंट आहे, त्या रेस्टॉरंटच्या साधारणतः 8-10 किलोमीटरमधनं जर तुमच्याकडं कस्टमर येत असतील, यूथ येत असेल किंवा ज्या कुठल्या वयोगटातले लोक येतात,
त्या वयोगटाच्या लोकांसाठीचा एक फेसबुक आणि इंस्टाग्रामचा लाईकचा कॅम्पेन तुम्हाला रन करायचा आहे. थोडक्यात तुमची फेसबुकच्या पेजची फॅन फॉलोईंग तुम्हाला वाढवायची आहे पेड स्वरूपात. आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक डेली रुटीन ठेवायची आहे. ती रेस्टॉरंटच्या प्रत्येक रेस्टॉरंटच्या ओनरनी ती ठेवायला पाहिजे. ते म्हणजे आपल्याकडे जर काही वेगळा पदार्थ बनवला जातो आहे किंवा कुकिंगची जी स्टाईल आहे किंवा आपण भाजीपाला आणतो आहे, एखादा फ्रेश मसाला मिक्सरमध्ये किंवा त्या मोठ्या खलबत्त्यामध्ये काढला जातो आहे किंवा एखाद्या पॅनमध्ये तुम्ही तडका देताय, असे लाईव्ह व्हिडिओज तुम्हाला शूट करण्याची सवय लावायची आहे. आणि हे व्हिडिओज तुम्हाला तुमचं यूट्यूबचं चॅनल, तुमचं फेसबुकचं पेज आणि तुमचं इंस्टाग्रामचं पेज या सगळ्या प्लॅटफॉर्मवरती सायमल्टेनियसली टाकायचं आहे. आता आणखी याच्यात तुम्हाला भर घालायची असेल तर तुम्ही एक वेबसाईटचा पण निर्णय घेऊ शकता. साधारणतः 15-20 हजाराच्या इन्व्हेस्टमेंटमध्ये एक चांगली वेबसाईट तुम्हाला बनवून भेटती. त्या वेबसाईटवर तुम्ही ब्लॉग्स किंवा व्लॉग्स ज्याला म्हणता येईल, ब्लॉग लिहायला ठीक आहे तुमच्याकडे नसेल वेळ, मात्र तुम्ही व्लॉगिंग करू शकता. जे काही व्हिडिओज तुमच्या रेस्टॉरंटचे ते तुम्ही त्या ठिकाणी टाकू शकता. याचबरोबर तुम्हाला तुमच्या कस्टमर्सला प्रवृत्त करायचं आहे वेगवेगळ्या प्रकारच्या ऑफर्स फेसबुकच्या आणि डिजिटल मार्केटिंगच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यापर्यंत. फॉर एक्झाम्पल, आपल्याला फेसबुकडनं एक खूप छान टूल दिलं गेलेलं आहे. त्या टूलमध्ये आपण काय करू शकतो, ज्यांचा या महिन्यात वाढदिवस आहे, ज्यांचा या आठवड्यामध्ये वाढदिवस आहे, ज्यांचा या येणाऱ्या 2 महिन्यात वाढदिवस आहे, ज्यांची ॲनिव्हर्सरी आहे, ज्यांची काही त्यांच्या जीवनामधला एक आनंदी काहीतरी क्षण आहे, अशा प्रकारच्या लोकांना टार्गेट करून आपण त्यांना जाहिरात दाखवू शकतो किंवा त्यांच्या मित्रांना दाखवू शकतो. सो त्यांना पार्टीसाठी प्रवृत्त करायचं आहे आणि स्पेशल बर्थडे डिस्काउंट म्हणून तुम्ही देऊ शकता की ज्याचा वाढदिवस आहे त्यांनी जर त्या वाढदिवसाची पार्टी आमच्या रेस्टॉरंटमध्ये घेतली किंवा ती इकडं जर त्यांनी ऑर्गनाईज केली तर आपण त्याला फ्लॅट 10% 15%चा डिस्काउंट देतो आहे. मित्रांनो, लक्षात घ्या, प्रथम दर्शनी तुम्हाला तो डिस्काउंट जरी महाग वाटला तरी त्या बर्थडेच्या पार्टीला 10 ते 15 त्या व्यक्तीचे मित्र मैत्रिणी असे येणार आहेत जे तुमच्या रेस्टॉरंटला नोन नव्हते, तुमचं रेस्टॉरंट त्यांना माहीत नव्हतं. या प्रकारे तुम्हाला काय करायचं आहे की सतत दररोज नवीन एक कस्टमर जोडण्यासाठी दररोज एक पोस्ट करण्याचं तुम्हाला चंग बांधायचं आहे. आता फोटोज तुम्ही कसे टाकायचे, लाईव्ह तुम्ही कस्टमरची परमिशन घेऊन हे करू शकता, त्यांचा व्हिडिओ शूट करू शकता टेबलवरती की त्यांना या हॉटेलमधला एक्सपिरियन्स कसा वाटला. त्यानंतर तुमच्याकडे काही खाद्यपदार्थ मी सांगितल्याप्रमाणे बनतायत तसं तुम्ही करायला पाहिजे. बर्थडे सेलिब्रेशन किंवा एखाद्या ॲनिव्हर्सरी त्याचं जर काही चाललं आहे त्या ठिकाणी तर विथ देअर परमिशन तुम्ही ते फोटो शूट करून तुमच्या सोशल मीडियाच्या वॉलवरती आणि गुगल माय बिझनेसच्या वॉलवरती पण पोस्ट करू शकता. याने काय होणार आहे, जसजसं तुम्ही तुमच्या पेजला सपोज 1000 फॉलोअर्स आहेत, तुम्ही जी पोस्ट टाकाल त्याचं नोटिफिकेशन त्यांना जाईल. त्यापैकी काही लोकांचं होऊ शकतं की आत्ता पुढच्या आठवड्यामध्ये बर्थडे किंवा त्यांच्या सर्कलमध्ये कुठेतरी त्यांचा ॲनिव्हर्सरी आहे. सो त्यावेळी तुमचा जो सेटअप आहे, तुमचा जो गेटअप आहे त्यावेळेसच्या प्रोग्रामचा, तो बघून तो सजेस्ट करू शकतो की अरे मी अमुक एका रेस्टॉरंटमध्ये एका हॉटेलमध्ये बघितलेलं आहे. याच्या व्यतिरिक्त आणखी जर तुमचं प्युअर नॉन व्हेजिटेरियन किंवा प्युअर व्हेज असे जर सेगमेंटेशन असतील तर फेसबुकवरनं आपण अगदी व्हेज लोकांनाच व्हेज रेस्टॉरंटची ॲड दाखवू शकतो, नॉन व्हेजिटेरियन लोकांना नॉन व्हेजची ॲड दाखवू शकतो. अल्कोहोल जर तुमच्या हॉटेलमध्ये सर्व होत असेल तर जे लोक अल्कोहोल कन्झ्युम करतात अशा लोकांचं सेगमेंटेशन पण फेसबुकवरनं आपल्याला करता येतं. सो याच्यामध्ये आणखी 31st आहे, दिवाळी आहे, दसरा आहे, क्रिसमस आहे, हे सगळे सण आता येत आहेत. सो या सगळ्या सणांच्या अनुषंगाने तुम्ही वेगवेगळ्या ऑफर क्रिएट करू शकतात आणि या ऑफरला क्लिक करून तुमच्या हॉटेलमधलं टेबल बुक करण्याचे कॅम्पेन्स तुम्ही रन करू शकतात. सो या प्रकारच्या काही टिप्स आहेत मित्रांनो. कुठल्याही प्रकारचा पैसा खर्च न करता देखील आपल्याला डिजिटली खूप जास्त व्हिजिबल होता येतं. आणि आजचा नियम, आजचा म्हणण्यापेक्षा पूर्वापारपासून व्यवसायामध्ये नियम आहे की जो बोलतो त्याचंच विकतं, त्याचप्रमाणे आता जो दिसेल ना त्याचंच विकेल, हा आत्ताचा नियम आहे. त्यामुळे तुम्हाला जास्तीत जास्त फेसबुकवर दिसायचं आहे. तुमच्या हॉटेलचं नाव, तुमच्या हॉटेलचा फोटो, तुमच्या हॉटेलचा व्हिडिओ हा कंटिन्युअस तिकडे आलेला पाहिजे. त्या ज्या पार्ट्या आहेत त्या पार्ट्यांचे फोटोज तुम्ही त्याच्यावरती पोस्ट करायला पाहिजे. तुमच्याकडे जर फॅमिली सेक्शन वेगळं तर त्याचा जो ॲम्बियन्स आहे तिथला त्याचे तुम्ही व्हर्च्युअल टूर म्हणजे चांगल्या प्रोफेशनल कॅमेऱ्याने तो टेबल कसा दिसतो, तिकडं कसं फील होतं बसल्यानंतर, याचा तुम्ही एक 2 मिनिटाचे व्हिडिओ शूट करून टाकू शकता. अगदीच तुम्हाला फोटोग्राफर लावण्याची गरज नाही आहे, तुम्ही तुमच्या कॅमेऱ्यामध्ये देखील व्हिडिओ शूट करू शकता. सो या प्रकारच्या अनेक क्लुप्त्या आहेत, अनेक नियम आहेत, अनेक स्ट्रॅटेजीज आहेत ज्यांना वापरून तुम्ही तुमच्या हॉटेलला चर्चेत आणू शकता. आणि चर्चेत आल्याच्या नंतर तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, चर्चा जर झाली तर तुमचा व्यवसाय वाढणार आहे. सो या नियमाने तुम्ही डिजिटल मार्केटिंगच्या स्टेप्स फॉलो करा
आणखी तुम्हाला काही मदत लागली तर मी कृष्णा भानुसे, फाउंडर PKC डिजिटल आणि आमची टीम सगळेजण तुमच्या मदतीला आहोत. या व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये पण तुम्ही तुमचे प्रश्न विचारू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला सगळ्या प्लॅटफॉर्मवरती भेटणार आहे. तुमचे जे रेस्टॉरंट हॉटेलचे ओनर्स आहेत त्या लोकांपर्यंत आणखी हा व्हिडिओ सर्क्युलेट करा. आणि हे जे चॅनल आहे ज्याच्यावर तुम्ही हा व्हिडिओ बघताय या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा, शेअर करा, बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे तुम्हाला जे आगामी व्हिडिओज येतील, कारण या चॅनलवरनं आम्ही फक्त आणि फक्त बिझनेस डेव्हलपमेंटचे व्हिडिओज टाकतोय. सो होऊ शकतं की तुमच्या बिझनेसला नवी उभारी देणारा एखादा स्ट्रॅटेजी तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून सापडेल. सो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्की लिहा. आणि आणखी दुसऱ्या कुठल्या विषयावरती मी व्हिडिओ बनवावे याच्याबद्दल पण तुम्ही मला सजेशन देऊ शकता. तुमची रजा घेतो. मी कृष्णा भानुसे, फाउंडर PKC डिजिटल. थँक्यू.